हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका। आज आपण चिकन मंचाव सूपची रेसिपी पाहणार आहोत। इथे आपण चिकन घेतलंय। इतर साहित्य बघूया आपण। 1 टीस्पून मी इथे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, लसणीचे तुकडे घेतलेत 1 टीस्पून, त्यानंतर व्हिनेगर घेतले 1 टीस्पून, गाजर घेतलेले आहे, गाजरचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, शिमला मिरची घेतलेली आहे, कॅबेज घेतलेला आहे, स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेला आहे। हा मी चिंग्सचा मसाला घेतला आहे। चिंग्सचे जे मसाले येतात त्याच्यापैकी कोणताही मसाला जर आपल्या घरामध्ये असेल तर आपण वापरू शकतो, त्याने जरा थोडीशी एक वेगळी आणि चांगली टेस्ट येते। नसेल तरी चालेल, ऑप्शनल आहे। व्हिनेगर आहे 1 टीस्पून, पातीचा कांदा आहे, स्प्रिंग ऑनियन, दोन टीस्पून इथे आपण सोया सॉस घेतलेला आहे। आपण इथे मिरची घेतलेली आहे। आपल्याला जेवढं तिखट हवं त्यानुसार आपण मिरची घ्यायची आहे। आपण काळी मिरी पावडर वापरणार आहोत, तीही खूप तिखट असते। 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर आहे, ते पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे। मंचाव सूप आहे, तर आपण इथे हे नूडल्स, फ्राईड नूडल्स वापरणार आहोत, जे आपण चायनीज भेळसाठी वापरतो ते। हे आपण घरी बनवू शकतो, मार्केटमध्ये इझिली सुपर मार्केटमध्ये मिळतात। आपण आता चिकन स्टॉक बनवून घ्यायचं आहे। त्यासाठी मी इथे पाणी गरम करत ठेवलेलं आहे 2 ग्लास, त्यामध्ये मीठ घालून घेणार आहे। त्याचबरोबर काळी मिरी पावडर, क्रश केलेली काळी मिरी ती घालून घेणार आहे 1 टीस्पून। आता त्यामध्ये आपण चिकनचे पीस घालणार आहोत। हे चांगले आपण 7-8 मिनिटं उकळून घेणार आहोत। शिजल्यानंतर पाणी आटणार आहे, त्यामुळे आपण त्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करू शकतो। जेवढा आपल्याला स्टॉक बनवायचा आहे त्याप्रमाणे आपण पाणी घालून घ्यायचं आहे। कमी वाटलं तर आपण नंतर सुद्धा पाणी ॲड करू शकतो। चिकन स्टॉक रेडी आहे। स्टॉक आणि चिकनचे पीस मी वेगळे करून घेणार आहे। कढई गरम करत ठेवलेली आहे, इथे आपण 1 टेबलस्पून तेल घालून घेणार आहोत। तेल तापलेलं आहे। आपण ही रेसिपी गॅस मोठा ठेवून करणार आहोत। इथे सुरुवातीला आपण आलं लसूण घालून घेणार आहोत। हा पातीचा कांदा घालून घेणार आहे मी। हिरवी मिरची घालून घेणार आहोत। इथे आपण रेड चिली सॉस, ग्रीन चिली सॉस सुद्धा वापरू शकतो। हे सगळं 1 मिनिट परतून घेऊ आपण। गॅस मोठाच आहे। कॅबेज घालणार आहे, कॅबेज ऑप्शनल आहे। शिमला मिरची घालून घेणार आहे, कोबी घालून घ्यायचं आहे। यामध्ये मी सोया सॉस घालत आहे, व्हिनेगर घालून घेते। तर तुम्हाला अजून कोणते सॉस ॲड करायचे असतील टेस्टनुसार तर तुम्ही करू शकता। मी जो हा चिंग्सचा मसाला घेतला होता, हा मंचुरियन मसाला घेतलेला आहे मी। हे न वापरता आपण अजून काळी मिरी पावडर वापरू शकतो। आता आपण चिकन स्टॉक घालून घेणार आहोत। आपल्याला जर वाटत असेल तर आपण यामध्ये अजून पाणी थोडं ॲड करू शकतो। आपण स्टॉकमध्ये मीठ घातलं होतं, त्याचबरोबर सॉसेसमध्ये पण मीठ असतं, चायनीज मसाल्यामध्ये पण मीठ असतं। मी आता थोडं अजून मीठ घालून घेते आहे। हे चिकनचे पीस आहेत जे आपण स्टॉकसाठी बॉईल केलं होतं, ते त्यानंतर मग मी हे बारीक असे करून घेतले। ते हाताने इझिली बारीक होतात। ॲड करते। चांगली उकळी आल्यानंतर इथे आपण अंड घेणार आहोत।
तुम्ही पिवळंसुद्धा घेऊ शकता, नाहीतर फक्त व्हाईट वापरू शकता, पण ते फेटून घ्यायचे अंड. मी इथे एक व्हाईट वापरणार आहे फक्त. हे घालून घ्यायचे. त्यानंतर मोठा गॅस केलेला आहे, लगेचच हे ढवळून घ्यायचे. हे बघा, तुम्ही पाहू शकता असं एक व्हाईट असं सेपरेट झालेलं आहे. सगळ्यात शेवटी आपण कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहोत. खूप छान घट्ट असं आपलं चिकन मंचाव सूप तयार झालेलं आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर हे अजून घट्ट झालं, त्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलं. आपलं सूप खूप छान तयार झालेलं आहे, घट्ट, टेस्टी. तुम्ही टेस्ट करून बघायचं आहे. मीठ जर कमी असेल तर मीठ घालू शकता तुम्ही. फ्लेवर कमी असेल तर तुम्ही सॉसेस वाढवू शकता त्याच्यात वरून. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.